नमस्कार. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, पाऊस सुरू झाला जसे गणपती वेध लागतात तसे उन्हाळा सुरू झाला की आंब्याच्या खवयांना हापूसचे वेध लागतात. मग तो माणूस कोकणातला असो की आणखी कुठे. कोकणातले हापूस हे खूप प्रसिद्ध आहेत. विशेष करून देवगडचे हापूस ते जगभर जातात. फळं बारमाही सगळीच असतात. खूप सारे फळं आणले जातात, घरात खाल्ली जातात. पण हापूस आंब्याएवढी चर्चा कुठल्या इतर फळाची होत नाही. किंवा माणसांना हापूस जेवढा आवडतो किंवा कुठे ओळखीत कोणाकडे चांगला मिळेल हापूस हे चौकशी होते, इतर फळांची केली जात नाही. अगदी सफरचंद काशे नाही काश्मीरचं, ते सफरचंद गाडीवर चांगले असले की कोणी घेतो. पण हापूस घेताना तो चांगला असावा, केमिकलशिवाय असावा अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि जशी उत्सुकता असते ती इतर फळांच्या बाबतीत तशी नसते. काही इतर फळं बारमाही मिळतात, हापूस काही काळच मिळतो. तर आता हापूसचा सीझन आहे. कमी अधिक असतात प्रत्येक वर्षी. ते हापूसचा सीझन असल्यामुळे आज आपण एक हापूसवरील कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे हापूसची पंढरी. क्रिकेट जगभर खेळतात, पण लॉर्ड्सला क्रिकेटची पंढरी म्हणतात. किंवा विठ्ठलाची मंदिरं गावोगाव असतात, तरी पण पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिराला किंवा पंढरपूरच्या विठ्ठलाला एक विशेष महत्त्व आहे. तसंच कोकणातले हापूस कर्नाटकात पिकत असला तर त्याला विशेष महत्त्व आहे. त्यात परत कोकणात कुठल्या भागातला तर ते कवितेत सांगितलेलं आहे. कवितेचे शीर्षक आहे हापूसची पंढरी. गोड कडू तुरट आंबट, गोड कडू तुरट आंबट, लहान मोठी गोल लांबट. गोड कडू तुरट आंबट, लहान मोठी गोल लांबट, फळे दिसतील खूप सारी त्यात आंबा भारी. फळात आंब्याची खास शान, फळात आंब्यांची खास शान, फळांच्या राजाचा त्यालाच मान. मोहरते झाड जेव्हा आंब्याचे, लक्ष वेधत असे अबाल वृद्धांचे. मोहरते झाड जेव्हा आंब्याचे, लक्ष वेधत असे अबाल वृद्धांचे. आंब्याचेही नाना प्रकार, आंब्याचेही नाना प्रकार, रायवळ पायरी केशर. आंब्याचेही नाना प्रकार, रायवळ पायरी केशर, माणकुल दशरी हापूस, हापूस तर सर्वांचाच खास. हापूस आंब्यास मागणी फार, हापूस आंब्यास मागणी फार, जगभर त्याचा चाले व्यापार. चवीला त्याच्या नाही तोड, कमाल मधुर अवीट गोड. चवीला त्याच्या नाही तोड, कमाल मधुर अवीट गोड. हापूस ही तर कोकण ओळख कोकणची, हापूस ही तर ओळख कोकणची, चोखंदळ अस्सल खवय्यांची. हापूस ही तर ओळख कोकणची, चोखंदळ अस्सल खवय्यांची. हापूस म्हणजे वैभव कोकणचे, हापूस म्हणजे वैभव कोकणचे. मधुमेही ऋणे ज्याचे, दिवाने ज्यांचे. मधुमेही ऋणेसुद्धा दिवाने ज्याचे. बघा ना, मधुमेही ऋण असला तरी तो हापूस एक तरी फोड खातोच. विठ्ठल मंदिरे गावोगावी तरी, विठ्ठल मंदिरे गावोगावी तरी, महात्म्य थोर जसे पंढरी. विठ्ठल मंदिरे गावोगावी जरी, महात्म्य थोर पंढरी तरी, तैसे हापूस पिको कोठे जरी. तैसे हापूस पिको कोठे जरी, देवगड हीच हापूसची खरी पंढरी. देवगड हीच हापूसची खरी पंढरी. धन्यवाद. मित्रांनो, ह्या देवगडापासून तुम्हाला मी आठवण सांगतो. एक कृतज्ञपूर्व आठवण आहे. मी जेव्हा काळाचौकीला BPT कॉलनी बहिणीकडे राहायचो, तिथे ते थोटं म्हणून एक आमच्याकडे तिथले रहिवासी होते इमारतीत. ते देवगडचे होते आणि त्यांची खास झाडं होती आंब्याची. थोडी असतील म्हणजे ते विकत नसत, पण त्यांना 1-2-4 पेट्या यायच्या कधी 1-2 वेळा. तेव्हा ते आम्हाला फक्त 2 आंबे देत. तर ती आंब्याची चव. आता आपण हापूस गावोगावी बघतो, म्हणजे मुंबईपासून अगदी दुबईपासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत देवगड हापूस लिहिलेले असतं. ज्यांना देवगड माहिती नाही ते सुद्धा देवगड हापूस लिहितात. आणि कुठलाही आंबा कर्नाटकातला विकतात, कोणताही आंबा विकतात. बरं विकतात, तो देवगडचा जरी असला तरी व्यापारी काय करतात, छोटी फळे काढतात. त्यामुळे ती त्याला चवच येत नाही. मी जे सांगतो थोटम, त्यांच्या घरची अशी मोठी फळं असायची आणि त्यामुळे त्याची इतकी विलक्षण चव, इतकी सुंदर अप्रतिम चव असायची की ती चव इतकी वर्ष झाली ते अजून जिभेवर रेंगाळते आठवण आली की. आणि त्यामुळे इतर आंबे कुठलेच जर देवगडचे म्हणून सांगितले कोणी घेतले तर ती चव मिळत नाही. त्यामुळे ती मजा येत नाही. जसं आपण बघतो शहरात कुठेही गेलं तर मालवणी जेवण मिळेल, पण ते खरोखर मालवणी जेवण असतं का? नाही. मालवणी जेवण कळायचं असेल तर थेट मालवण, म्हणजे आता मी मालवणीचा आहे, तर आमच्यासारख्या मालवणी माणसं असतील अगदी जवळची, किंवा मालवणात येऊन मालवणच्या हॉटेलमध्ये जेवलं तर ते मालवणी जेवण झालं. त्याला मालवणी जेवण म्हणतात. आणि ते जेवल्यानंतर फरक कळतो की आपण इतकी वर्ष बोर्ड बघून जे मालवणी जेवण देतो ते मालवणी जेवण खरं नव्हे. तसंच जर देवगड हापूस कधी कोणाला मिळाला
तर तेव्हा कळेल की देवगडचा हापूस म्हणजे काय ते. धन्यवाद मित्रांनो. आता परत भेटूया एक मालवणी कविता घेऊन.